हा सनसनीत 3000चा पापलेट. तर ह्या आता मी भाऊबीजेसाठी घेतोय. हा बघा सनसनीत ह्या पापलेट देवा आज 3000चा पापलेट देऊन टाका आज. भाऊबीज आहे, टाळ चिपळ्यांचा भाव येणारा दणदणीत पापलेट. तुकडो दाखव फक्त आहे का आमका सांगूच नका किंमत. लय मोठे तुकडे आहेत बाप रे. आणि मजा तर लय येणार खाव. आणि सार पण आहे रेडी झालेला असा. आणि चिंगळा सुक्का मस्तपैकी बनवल्या ना. आणि कलर बघूनच असा वाटता ना बाप रे कधी खाताय असा झालेला. तेका पण दे. ही 7 दो उ 7 लो असा एक्सचेंज ऑफर. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा भाऊबीज. आणि गेल्या वर्षी आम्ही भाऊबीज एका जुईनगर का गेलो होतो भावीजियाच्या भावाकडे. आणि या वर्षी त्यांचा भाव डोंबिवली घेणारा. आणि आज खाटोवारा त्यामुळे म्हावरा तर हवाच. तर त्याच्यासाठी मी आता मच्छी मार्केट का जात आहे. काय ताजा भेटात काय नाही हेंका पापलेटाच हव्या. पापलेट घेऊन येत आहे. तर आजचं व्लॉग स्पेशल होणार. कंटिन्यू बघत राहा. मी जाता आता म्हावरा आणू. चला लेट्स गो. तर मी 10 वाजता येईल कारण उशिरा गर्दी होईल म्हणून मी लवकर येईल. तरी पण आज 10 वाजता पण गर्दी आहे. हे बघा थँक्यू धन्यवाद. तर आता बघू काय पापलेट मिळतात चांगला. आता हत तशी पापलेट. हा बघूया काय पापलेट संपले एवढ्या लवकर. तर हे आमचे सबस्क्रायबर बघा व्हिडिओ. तर हा पापलेट आहात आता बघू. हे कसा 1800 का 3000 बापरे. तर हा आता पापलेट घेऊ केलंय. होईल साहेब पापलेट कशा आहेत. हे कशा आहेत. 600 ला 1200 ला. आणि हे हा पापलेट बापरे 4000 रुपये. बघूया दाखवा. बापरे 4000चा पापलेट आहे. हे बघा आमका कसं देणार. लास्ट किती होणार. फायनल तुमच्याकडे 3. किती 3. बापरे पण हा मोठा लय मोठा पापलेट. हा बापरे हा सनसनीत 3000चा पापलेट. तर ह्या आता मी भाऊबीजेसाठी घेतोय. हा बघा सनसनीत. साहेब ह्या पापलेट देवा आज 3000चा पापलेट देऊन टाका आज. भाऊबीज आहे, टाळ चिपळ्यांचा भाव येणारा ह्या दणदणीत पापलेट होऊन जाऊ दे. जबरदस्त हा मोठा बापरे मजा येणार आहे. तर तुकडे तर लय मोठे आहेत बापरे. लय मोठा पापलेट आहे. आणि त्याची गाबोळी पण ही बघा एवढी मोठी आहे. पापलेट तर खरोखर लयच मोठा. तव्यात पण राहणार नाही एवढा मोठा पापलेट आहे. हा बघा आणि गाबोळी पण ही बघा केवढी मोठी हा गाबोळी बापरे. मजा येणार आज खाऊ. जबरदस्त हा गाबोळी पण भरा. तर ह्यो 3000चा माल आता घेऊन जाऊ तो घरात. सिक्युरिटी गार्ड पाहिजे कोणतरी. होईल साहेब सिक्युरिटी गार्ड पाहिजे. 3000चा माल आहे हो. सिक्युरिटी गार्ड पाहिजे आता. आज मी पापलेट घेतलंय. तर आमचा सर्वात मोठा आतापर्यंतचा पापलेट हा. म्हणजे 1000 2000 2500पर्यंत पापलेट घेतलं होतं. आणि आज 3000चा पापलेट घेतलंय. कारण आज भाऊबीज पण हा. त्याच्यासाठी मी आता ह्या पापलेट घेतलंय. सोबत थोडीशी कोलंबी पण घेतलंय. हे बघा. तर बघू आता जाऊया घरात. आता त्यांचा काय घरात रिॲक्शन असतात भावी जिया दीपाली. तर बघू मजा येईल. चला डॅन्ड डॅन्ड. हे बघ काय हाणलं इथं जरा. जिया तुका उचलात काय काय जड हा का हलका. बघ केवढा जड. तू ठरव कितीचा. आता तामी आहे राहतोय. ये तिका पण बोलव. ये लपून बघू नको. ये कितीचा पापलेट आता सांग. ठरव. 2 बांगडे दिलेले आहेत ते भावीचे एक दिलेले आहेत. तू सांगा आज किती रुपयाचा पापलेट आणलाय. आई का शॉक लागला.
तुकडो दाखव फक्त. आहे का? आमका सांगूच नका किंमत. गाबोळी हाडला गाबोळे आणलंय आज बाबा सांगून बा. गाबोळे दे रोज विचार बघ. बघ आई किती हा बघ मोठा. हातावर ठेव किती मोठा आता बघ. हाताच्या बाहेर टोपात राहणार नाही. आणि गाबोळी दाखव. गाबोळी दाखव. दोनच ती बघ. हे बया आणि ताबया हा बघ खाली या. ह्या तुकडा बघ. हे टोपाच्या बाहेर गेलो आहे बघ. टोपाला कडी कशी बांधणार? दोन करून आणायचे बघ एवढं आतो तव न घे. तव आणलं मोठं आम्ही बाबा. हो केवढं तुकडो आतो बा टोपाच्या बाहेर. आणि हे टोप पण काय छोटो नाही हो. घे सांग भाऊ किती. तुका किती वाजता? 2,500. तू किती सांगता? 2,000. अरे मॅट झालं का 2,000? 3,000चा पापलेट आहे या. 3,000. 4,000 सांगितल्या 3,000 दिल्या. अरे हा केवढा आता बघा ना. आणि ही अरे सर्वात महाग आज ही कोलंबी 350 रुपये अर्धा किलो. उचित नाही सांगला किंमत. आणि बांगडे पण ताजे आहेत. हे बघ 350 रुपये अर्धा किलो. अरे रोज 500 रुपये किलो असतात. 250 रुपये अर्धा किलो. तर आज ही कोलंबी लय महाग बाबा. आणि पापलेटाचा काय विचारूच नको. टोप आता मोठं आणूच लागणार आहे. हा काय तर बघ रवत नाही त्याच्या टोपात. ह्या मॅट झाला. खै ठेव हय ठेव का खै ठेव. सुधरत नाही ताट काढू झाला. ताट भरत कोण तुकडे ठेवले तरी ताट भरला. आणि ह्या ताट छोटा ना या ताट. हा ह्या छोटा हा ताट. ह्या ताट लय मोठा. धोका पण एक एक तुकडो धुवचो लागा सेपरेट. हा काय तर बघ. बापरे पोटा वैलो बघ. त्याचा पोटच केवढा होता. आणि ताजा फडफडीत अक्षरशः. आणि त्याचा ह्याच बघा ना तोंड केवढा आता. बापरे. हे ताजो आहे ना. तू माशावाली अस आमका काय कळता. आम्ही अडाणी माणसं. फक्त खाऊचा माहित आमका. सुधारलो आम्ही. चांगले धुव अगदी सनसनीत सर्फ एक्सल घालून. हा बघूया टेस्ट. आमटेतला चांगला लागता काय ह्याच्यातला चांगला लागता. हे सर्व फ्रायचे आहेत ना. हा इथे हे काटा हायते ना. ह्याचा हे काप आहे आणि हे साराट्टा पोटा वैले समजला. हे कापायचं आहे. ह्या कापायचा आणि हे एवढं पीस ठेवायचं सारात. हा बस झालं. एवढं साराक लय झाले ना. आणि ह्या हैता पण सारात जायत. तो फ्राय का ठेव. आणि हे सारात जातील. ह्याचे 2 तुकडे कर मस्त. हा बरोबर. आता कसा झाला. हे पोटा वैले होते ते. 2 चमचे टाकला बघा लागू हवा मीठ चांगला. हे किती लावता मीठ? 2 चमचे. तुकडे मोठे होत ना. बस ना घे का अजून हवा मीठ बघ. हा जरा टाक मीठ. बस बस बस. रोज 2 टाकता ना. आज 3 टाक. लागू दे सर फक्त खारट करू नको. हे बांगडे टाक त्याच्यात. वर खाली तरी करतात. हे झाले ते. बापरे मोठं टोप. आणि 2 मिक्सरची भांडे भरून आहे चटणी केलेली आहे. वाटा 2 मिक्सर लावल्या ना आज. एका मिक्सरने भागणार नाही. टोप आता मोठे हाणा. मासे विषय मोठे मोठे हाणतात. होय होय टोप आता मोठे आणूचे लागणारच. तर आता यांचा भाव इलो हा. आणि ह्यांचे हा खेळ चालू झाले. ते काय पैसे वाटतास की काय जिया. हे काय पैसे काढलास तुम्ही. भावान पैसे आणले तुमका भाव बीजे. किती हे नोटा. बापरे $. हे वाटतं. बँक हा
ही हय बँक का तुमची पैशांची? बापरे. आता दीपालीचं सर्व तयारी झालेली आहे. चपाती पण भाजून झाले, कुकर पण लावून झालो आणि हय सारा उखाळो पण इलो आणि आता हे सारा तुकडे सोडता. हे बघा कसले हात तुकडे आहेत ते बघा. ह्याचा पण सारात टाकला की का? याक सारात एक फ्राय का? बापरे मजा येणार अक्षरशः. ते शेपटी पण बघ केवढी मोठी आहे ती. तर आता हे सारा टाकलेले आहेत आणि हय आगो लावून हे ठेवलेले आहेत तुकडे मोठे. ताठा एवढे तुकडे आहेत मोठे बापरे. आणि आगो लावलेले आहेत आणि हे चिंगळा हे लोणच्यासाठी आणलेलं, लोणचा म्हणून खायचा. लय बारीक आहेत ते, अर्धा किलो आहेत ते. भाऊबीज असल्यामुळे त्याला लय भाव आहे. एवढीशी ही 350 रुपयाची चिंगळा होती. नाहीतर ही 200 रुपयाक मिळतं. 400 रुपये किलो आणते मी. आज जरा महाग होते. नीट ढवळा बाबा पाडवशी नाही तर. डुबले डुबले डुबवलं त्यांका. थोडस पाणी टाक, थोडस बस बस, कारण लय जाड झाला. आणि शिजून जाड हे होत ना ह्या आई शपथ. कलर आणि हे जबरदस्त. हा मस्त. हे कसले फोडणी? लोणच्याचे. लोणचाच मग एक एक तुकडं एक एकच येणार आहे. लोणचाच होणार आहे त्याचा. शिंगळा टाकल्याने फोडणी एकच. आता शिंगळा नाही लोणचा आहे आमचा. तो लागलो बाबा. 3000 मासे खाण्यासाठी 300 रुपयाचे ना, म्हणजे लोणचा जाता. दीपालीन बाबा नवो करकरीत काढल्या ना तवो. नवीन आणलं. लय जणांनी कमेंट केला होता, तुमचे धन्यवाद. तुमच्या या कमेंटमुळे आमचो ह्यो नवीन तवो इलेलो असा. आणि पापलेट पण मोठा आहे ना, त्यामुळे तवो पण आम्ही मोठो घेतलो. तो भिड्याचो नाही ना, तो लोखंडी आहे. 2 होते तवे, एक लोखंडी होतो आणि एक भिडाचो होतो. पण ते आम्ही कन्फ्युज झालो, लोखंडी घ्यायचो काय भिडाचो घ्यायचो. तर आता आम्ही सध्या ह्यो स्वस्त मध्ये भेटलो, ह्यो घेतलो आम्ही. ह्यो जर नाही ह्याच्यात व्यवस्थित भाजले, टेस्ट लागली तर मग तो भिडाचो घेऊ. तो 1,500 आहे भिडाचो, एवढंच मोठो आहे. आणि ह्यो काहीतरी 700 रुपये ना, 500 का 700 रुपये होतो. म्हणजे आज कमेंट हवी आहे, भिडाचो चांगलो का ह्यो लोखंडाचो चांगलो. जर ह्यो चांगलो नसलो तर आम्ही भिडाचो घेऊ. हे भिडाचो म्हणजे कसलं म्हणाल होतं ते? आयर्नचं ना, कास्ट आयर्न. फ्रायचा मेन पडावा आता इलेला असा समप्रमाणात घेतलेला हा. नीट कोलसवा ते का एक जीव कर. केवढा मोठा तुकडो आतो बापरे. पण मोठा तवो पण आमचं मोठो हा म्हणून, नाही तर तव्याच्या बाहेर गेलो असतो. जरा या साईड का जरा त्यांका 3च ठेव. 3 मस्त भाजते. हा जरा आहे करते का. तर हय दीपाली सणसणीत तुकडे भाजता. लय मोठे तुकडे आहेत बापरे. आणि मजा तर लय येणार खाव. आणि सार पण आहे रेडी झालेला असा. आणि हय चिंगळा सुक्का मस्तपैकी बनवल्या ना. आणि कलर बघूनच असा वाटता ना बापरे कधी खाताय असा झालेला. पण हे आज बहिणींचो मान आणि भावांचो मान ना. मी आपलं माझी बहीण गावात असल्यामुळे मी आपलं मान टाकून गप राहणार आहे. माझी बहीण येत तेव्हा 4000चा हानीन पापलेट मी. ह्या पण 4000चाच होता. 3000 दिल्या माका म्हणून. माझा तोंड बघून, माझा थोबाड बघून माका म्हात्र्यांनी सांगितलं घेऊन जातो. म्हात्र्यांकरता टोका भाजा त्यांचे मस्तपैकी. जबरदस्त टेक्चर हा. आणि लय मोठे बापरे. तव्याच्या बाहेर म्हणजे चव पण एवढं हा ना बापरे. मार पलटी जाग्यावर. शाबास. हा बरोबर. हे लपडा ह्या होता. मच्छो चांगलो भाजता, बाजूच्या भाजत नाही. आता ते का ह्या करत राहतो दीपाली. अल्टी पलटी करत राहतो का काम. काय केलं? हट गया. दीपाली घाई नको, अति घाई संकटात नाही. चांगलं मोठं तुकडं तो पेचलं. एका तव पहिलंच हवं. हा लोकांका हेवा आवडणार. कारण मोठं आहे ना तवो ह्यो.
बस त्याला तो मारो करतो. तर आता हे फायनल झालेला सर्व. आता घेऊन जाता दीपाले. सार पण झाला, ह्या पण झाला, कोलंबी पण झाले आणि सर्व आता मासे फ्राय करून झालेले आहेत. दीपाले आता वाढून घेता. हे भाभी का तो पोटा वैलो भेटलो की का? राजवीर का मोठो भेटलो वाटतं. कोणाचा मोठा तुकडो? कशा तुकड्या? हा हा. राजवीर का एकच बास होत वाटतं. राजवीर अजून एक हो मोठो. बहिणीच्या मध्ये बसलो अगदी. सार मस्त पैकी आणि फ्राय तो तुकडो. एक नंबर. भातासारखं खालतो. केवढा मोठा ह्या असणार डोका. बघ बघ ह्या काय तर बघ. मासा एक नंबर. चला मी तू जेव. 3000चा पापलेट खाऊन बहीण भावानी आता ही 9 वाजता ओवाळूक सुरुवात केल्याने. तर पहिलो नंबर कोणाचा आणि दुसरा नंबर आमच्या भावग्याचो. ओके तर जिया ओवाळ लाव आधी लाव. ओवाळ आता. शाबाश. आता ते भरव. फेवरेट त्याचं पेडो. पाया पड त्याच्या. पाया पड भावाच्या. हात जोडून पाया पड. घे तेका दे. तेका पण दे. ही 7 दो उ 7 लो असा एक्सचेंज ऑफर. चल हा खुश ना. नंतर बघ फोडून बस. नंतर फोडून. दुसरी नंबर पार्टी. चला आता भावग्याचा नंबर. काय तुमची गरज नाही. लावचा असं डोक्यात. आता आमच्या भावग्याचा नंबर हा. जियाचं झालेलो हा. पाडू नको खराब केलं रे. तू पाया पड त्याच्या. आधी पॉकेट घेता. एका नुसती घाय लागलेली आहे कसली. आता काय करणार? पैसे काय करणार? पैसे काय करणार? खय टाकणार तू? खय टाकणार? पिगी बँक. आणि तू पण पिगी बँक. तर मंडळी हाय छोटे खाणी प्रोग्राम झालेलो हा. आणि हाय भाव सकाळी पापलेट खाल्या ना आणि आता हाय पेढे खाता. काजू कत्री नको दे का, पेढे हवे. तर मंडळी आमच्या भावी जियाची भाऊबीज झालेली असा. भावासाठी मी 3000चं पापलेट आणलंय. तर मस्तपैकी ह्यांच्या रेमटावल्याने आणि आता भाऊबीज केल्याने पेढे काजू कत्री वगैरे खाल्याने आणि जो भाव लगेच कपडे काढून पण येलो आणि हिंका पण आता काढूचे. त्यामुळे हा व्हिडिओचं एंड करतो. पण आजचो भावी जियाचो आउटफिट भावीचो आमचा सेमच हा. कारण ते का ऑनलाईन मागवलेलो होतो. तर ते का घागरो हाईट कमी होता. रिटर्न केलो, दुसरं मागवलं. दुसऱ्याची पण हाईट कमी होता. आमच्या भावीची हाईटच लय मोठी आहे. जियाचो ऑनलाईन मागवलेलो ड्रेस कसो हा कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. बाय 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 बाय.